महाराष्ट्र में सियासी संकट के बीच बहुमत खोते जा रहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ने अब नई मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट पर दीबा पाटिल का नाम दिए जाने को मंजूरी दे दी है। 28 जून को हुई बैठक के हवाले से शिवसेना के कुछ नेताओं ने बताया कि मुख्यमंत्री बाला साहब ठाकरे की बजाय दीबा पाटिल के नामकरण के लिए तैयार हैं। हालांकि बीजेपी विधायक प्रशांत ठाकुर ने कहा कि जो सरकार आंदोलन के बाद भी नहीं सुन रही थी वह नामकरण के लिए तैयार कैसे हो गई है, यह मजबूरी की राजनीति है। आइए सुनाते हैं उन्होंने क्या कुछ कहा। प्रत्येकाच्या हृदयामध्ये मनामध्ये तोच एक विचार आहे तर नाही दीबा पाटील साहेबांचं नाव या एअरपोर्टला लागलंच पाहिजे। सरकार कुणाच नाही हो त्याच्याशी आम्हाला नाही, आम्हाला फक्त आणि फक्त तो समोरचा डोंगर दिसतो त्या ठिकाणी विमान ज्या वेळेस त्या दीबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव आलं पाहिजे। दीबा पाटलांचं नाव विमानतळाला मिळावं म्हणून मी ठराव मांडला होता। आता या येणाऱ्या अधिवेशनामध्ये सरकार आमचंच असेल आणि या सरकारमध्ये निश्चित स्वरूपात की या विमानतळाला दीबा पाटलांचं नाव दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही। पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागेपर्यंत आपला हा लढा चालू राहील। ज्या दिवशी किंवा इथून विमान तिथून लँडिंग होईल त्यावेळेला त्या विमानातली जी एअर हॉस्टेल बोलेल ती आता आपण भारतातल्या महाराष्ट्रातल्या नवी मुंबई दीबा पाटील इंटरनॅशनल विमानतळावर आपण उतरणार आहोत। क्या महाविकास आघाड़ी सरकार नई मुंबई एयरपोर्ट को दीबा पाटिल का नाम देने के लिए तैयार हो गई है? क्या बहुमत खो चुके सीएम उद्धव ठाकरे अब अपने पिता बाला साहब ठाकरे के नाम की बजाय दीबा पाटिल के नाम पर सहमत हो गए हैं? शिवसेना नेताओं के हवाले से आ रही खबर तो यही संकेत देती है। बताया जा रहा है कि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ने नई मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट पर बाला साहब ठाकरे का नाम दिए जाने का सुझाव देने वाले बागी मंत्री एकनाथ शिंदे को दोषी बताया है, जिनके कारण नामकरण का विवाद और आंदोलन शुरू हुआ। उद्धव ठाकरे ने दीबा के नाम पर सहमति जताई है। सवाल यह है कि आखिर इसकी आधिकारिक घोषणा कब होगी? पनवेल के बीजेपी विधायक प्रशांत ठाकुर ने इस पर सवाल उठाते हुए कहा कि यदि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मान गए हैं तो फिर उन्हें ऑफिशियल घोषणा करनी चाहिए और सिडको के जरिए प्रस्ताव रद्द कराना चाहिए, लेकिन ऐसा कुछ भी नहीं हो रहा है, ना तो मीडिया में कोई आधिकारिक सूचना दी जा रही है। प्रशांत ठाकुर ने कहा कि जो मुख्यमंत्री आंदोलनों पर नहीं हिले और जो दो बैठकों में दीबा के नाम पर चर्चा को तैयार नहीं थे उनका अचानक इस तरह से रजामंद हो जाना मजबूरी की राजनीति नहीं तो और क्या है। अशी भूमिका जर मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे यांना वाटली असेल तर त्यांना उपरती सुचली असं म्हणूया, पण अद्यापपर्यंत संध्याकाळ होत आली, त्यांचं स्वतःचं कुठलं विधान हे टीव्हीवरती पाहायला मिळत नाही। त्यांनी या संदर्भामध्ये त्यांनी किंवा मुख्यमंत्री कार्यालयाने अजूनपर्यंत कुठली प्रेस नोट काढलेली नाही। अशा वेळेला काल परवापर्यंत दीबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला देता येणार नाही, बाळासाहेबांचंच नाव लागणार असं म्हणणारे जे महाविकास आघाडीचे नेते आहे त्यांच्या प्रतिक्रिया खऱ्या कशा समजाव्या, आणि त्यामुळे या संदर्भामध्ये
दिवा विजताना ह्या सगळ्या गोष्टी सुचलेल्या आहेत आणि त्यामुळे जर खरोखर अशा पद्धतीची मुख्यमंत्र्यांची भावना झालेली असेल तर त्यांनी तातडीनं सिडकोच्या MD आदेश दिला पाहिजे की तातडीने तुम्ही सिडकोच्या संचालक मंडळाची बैठक लावा आणि जो ठराव जो पाहायलाच मिळत नाही कुठे जो ठराव सिडकोच्या संचालक मंडळानं केलाय तो विखंडित करावा जेणेकरून या संदर्भामध्ये प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना विश्वास पटेल की आज काल परवापर्यंत दिवा पाटील साहेबांच्या नावाला विरोध करणारे आणि बाळासाहेबांचं नाव विमानतळाला लागेल असा आग्रह धरणारे हे जे महाविकास आघाडीचे नेते आहेत ते आज जे बोलत आहेत ते खरं आहे ते तेव्हाच लोकांना पटवू ही मागणी कोणाची होती याहीपेक्षा जास्त तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहात मग राज्याच्या मुख्यमंत्रीपदी तुम्ही असताना तुमच्या सोबत ही जी आमची दिवा पाटील साहेबांच्या नावाची सर्वपक्षीय कृती समिती आहे याच्या गेल्या वर्षी दोन बैठका झाल्या एक नाही दोन बैठका झाल्या आणि त्या दोन्ही बैठकाच्या वेळेला हे अन्य पक्षीय नेते हे देखील त्या ठिकाणी हजर होते मग हे हजर असताना ते म्हणाले एखाद्या रस्त्याला नाव द्यायचं का सांगा एखाद्या पुलाला नाव द्यायचं का सांगा या अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया या महाविकास आघाडीच्या अन्य नेत्यांनी व्यक्त केल्या परवाच्या 1 मेच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी जो फेसबुक लाईव्ह केला त्यावेळेला त्यांनी भाजपच्या नेत्यांना सवाल विचारला की बाळासाहेबांच्या विषयी तुम्ही प्रेम दाखवता मग विमानतळाला बाळासाहेबांचं नाव द्यायला विरोध का करता ही कोणाची भावना मुख्यमंत्र्यांची याचा अर्थ असा की यांच्या पोटात एक यांच्या ओठात एक आता सरकार पडत चाललं त्यावेळेला जाता जाता कोणाची तरी सहानुभूती मिळवावी याचा विचार करून ही स्टेटमेंट पुढे आलेली दिसतात याला कृतीची जोड मिळेल तेव्हाच याच्यावरती विश्वास पडू शकतो अन्यथा माझा यांच्यावर विश्वास नाही. ब्युरो रिपोर्ट TV1 इंडिया. लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए.